नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मालवणी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे बोनसाय मन. आता बघा, गेल्या 50 वर्षात किंवा त्याहून जास्त काळ झाला असेल, पण आता तर जास्तच आहे, आपण खरी झाडे मारतो. विकासाच्या नावाखाली असेल, आणखी कशाला असेल. आता मुंबईसारख्या शहरांमध्ये रस्त्याची मोठी मोठी वृक्ष होते, ते गेल्या काही वर्षात त्याच्या बाजूला जी दुकानं असतात, दुकानवालेच मारतात. अनेक पद्धतीने त्यात केमिकल टाकतात, कुठे आग लावतात, अनेक प्रकारे झाडे मारतात. आणि तीच माणसं खोटी झाडं किंवा मग बोनसाय या प्रकारचे झाडं घरात, दुकानात, ऑफिसमध्ये लावतात. खरी झाडं नको असतात. नकली जग आवडायला लागलं. नसते आता प्लॅस्टिकची झाडं त्यांचा काही त्रास नाही, उपयोग तर अजिबात नाही, फक्त दिसायला म्हणजे शो. म्हणजे माणसं आता जे काही करतायत, बहुतेक माणसं, ते दिखावा असतो सगळा. हे त्याच्या कृतीतून माणसाच्या हे ओळखता येतं प्रत्येक माणसाच्या, की दिखाव्याला महत्त्व आलं आहे आणि खरेखुरं आपण सगळा मेलाय. आता अर्थात हे वस्तूंमध्ये दिखावापणा आलाय का? झाडांपुरताच आहे का? नाही, नात्यात सुद्धा आलाय. माणसांचं मन हे बोनसाय झालंय. कसं ते आपण हे आता थोडा कवितेतून ऐकूया. बोनसाय मन. विज्ञानान जग जवळीला, विज्ञानान जग जवळीला, काम चुटकीसरशी होऊक लागला. विज्ञानान जग जवळीला, काम चुटकीसरशी होऊक लागला. घरात बसन जग दिसाक लागला. पूर्वी तर टी व्ही होते, आता मोबाईल सुद्धा आहे किंवा लॅपटॉप, संगणक. घरात बसन जग दिसाक लागला, तरी माणसाचा मन ओळखाक मुश्किल झाला. तरी माणसाचा मन ओळखाक मुश्किल झाला. माणूस लाखो रुपये कमावूक लागलो. माणूस लाखो रुपये कमावूक लागलो. स्वतः खर्च करूक उदार असलो. स्वतः खर्च करूक उदार असलो. मोठ्यापणाचो आव आणूक लागलो. मोठ्यापणाचो आव आणूक लागलो. पण दुसऱ्यासाठी हात लहान झालो. पण दुसऱ्यासाठी हात लहान झालो. सगळी कामं आता यंत्रावर होतात. सगळी कामं आता यंत्रावर होतात. माणसापेक्षा यंत्रच बरी पडतात. सगळी कामं आता यंत्रावर होतात. माणसापेक्षा यंत्रच बरी पडतात. पण अवयवदानाक माणसाच लागतात. पण अवयवदानाक माणसाच लागतात. यंत्राक काळीज आणि भावभावना नसतात. यंत्राक काळीज आणि भावभावना नसतात. चंद्रावर पोचलो माणूस, मंगळावर गेलो. चंद्रावर पोचलो माणूस, मंगळावर गेलो. इंटरनेटान जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलो. इंटरनेटान जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलो. तरी रक्ताच्या नात्यापासून दुरावलो. तरी रक्ताच्या नात्यापासून दुरावलो. कारण मनान मात्र तो बोनसाय झालो. कारण मनान मात्र तो बोनसाय झालो. मनान मात्र तो अगदी बोनसाय झालो. मित्रांनो, ही कविता आवडली म्हणण्यापेक्षा तुमच्या मनाला भावली, लागली, तर कवितेला लाईक करा, कमेंट लिहा, आपल्या आप्त मित्रमंडळांना ही कविता शेअर करा त्यांच्याशी. आणि ह्या चॅनलला कोण नवीन असेल, तो कोणात राहिला असेल, तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर 200-250 कविता आहेत आधीच्या मराठी आणि मालवणी. त्या ऐकल्या नसतील तुम्ही तर त्या परत ऐका, जरूर ऐका. आणि ऐकल्या असतील तरी परत ऐका. धन्यवाद. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन.